गौरीचे कांतरी उघडले हे कपडे होतो आम्ही अकडे बोलता वायता गुरुचे होत आता आता जाताना तरी उघडा. आता जाताना कान उघडायचे की वाटेक लागली समजा तिला म्हटले आम्ही जायच नाही हा आजची एक रात राहू आजची एक रात राहतं तर तिका ठेवून घेऊची लागा. तुम्ही आग्रह करू नको. आपल्या मनात ती जाते म्हटल्या ना कधी राजी खुशी तर साच्या गाडी कसा गणपती येलो ना एक 10,000 का 15,000 20,000 माल आला मग गणपती घातला तो आमच्यासाठी तो फक्त वासातो धनी त्या का आपलं उदबत्ती लावली काय वासातो धनी तसं निवेदाक पाणी सोडला काय तो मोकळं झालं तर आम्ही पाणी सोडता केव्हा आणि केव्हा आता पाणी सोडता केव्हा ह्याच्यात आम्ही असणार. हा तर काय हा गणपती कसलं ते निवेद झालं ना फक्त त्या काय ठेवूची खोटी ते प्रश्न मिटलो. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या भागात मी विनय गाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज गौरी गणपती विसर्जन आहे आणि त्याची सगळी तयारी चालू आहे. तुम्ही मागे बघू शकता पम्या आपला सारवतो आहे. आज वाडीतले तसे 2च गणपती जाणार आहेत आणि आपल्या वाडीत गौरी पाच आहेत ना हो? हां आणि 5 गौरी आहेत आणि त्यांचं विसर्जन आहे. तर आता ते थोड्या वेळात चालू होईल. पम्याचा सारवणं चाललेला रांगोळी ती झाला सारवून आणि कनोबिनो तापण तूच घालणार. अरे एकदम भारी असतो. नाही तेकात तू काय पाहुण्यांनी नाही घरातल्या माणसाला आमका पाहुणी नकोच. हा बरोबर डबाव आहे तो कलर तो डबाव होतो. आम्ही परसोळा दिन झाला तर तुमच्या स्वाधीन बरोबर कलर तो आहे का बाहेर बकडी गवर आज एक सुद्धा राहणार नाही आणि तिका समजा राहा म्हणून सांगली तरी ती राहू का तयार नाही जाणार. आज जाणार म्हणजे जाणार. गाडी ठरलेली आहे. किती गाडी जाणार आता 7ची गाडी. यांचा झाला सगळा. ह्यांचा आता बहुतेक जवळ होत दिलेला आता दाखवतो. झाली भाजी पटापट काय तर करा. चल सुरुवात कर. कसली डिझाईन काय ती मार पटापकन. काय करतो काय हे असंच आता गणपती येतात ना मग जरा असंच ठेवायला नको म्हणून ते नाही अगदी सरळच मारली. लाईन मारण्यात एक्सपर्ट आहे तो. तुम्ही चष्मो बिष्मो लावून म्हणजे आज काय आता कायम लावून ठेवायचं पाठवलेलो आहे ना म्हणून लावतात म्हणून लावा. पहिल्यांदा मी आधी बघितले लावलेलो. आता पहिलंच लावलं मग ताच गौरी नीट दिसावं म्हणून. हा काय म्हणतात ते समजा काय म्हणतात ते समजा काय ना म्हणजे काय व्हायचा परत गोंधळ व्हायचा. ही लोक काहीतरी सांगणार मी काहीतरी ऐकणार. चष्मा लावून मग तुमका ऐका बरं आहे ना. हा चष्म्यानं चांगलं ऐकू. अरे त्याची जबरदस्त बुकड मग त्यांच्यापेक्षा आपल्याकडे जबरदस्त झाली. आमच्याकडे आता ते तुम्ही होताच काय कल कल काय केलं काय केलं त्याला बघूया दाखवू काय आता नाही तर नंतर बघ काय तर समजला ते का पेटी नाही का तबलो नाही काय पेटी कशा गोई पेटी तबल्यांवरची बुगडी. हा त्या का बुगडी म्हणतो. नाही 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 पारंपरिक बुगडी पेटी तबल्यावर नाही. मग ही तुमची आधुनिक काय पाम्या. तर मित्रांनो आता गौरी विसर्जनाला सुरुवात होते आणि गौरी विसर्जनाची आरती पण चालू होईल. त्यासाठी आता आज जाऊया. तयारी सगळी चालू आहे. काका हाक मारतायत. चला. पूर्वी प्रेम रूपा जयाची सर्वांगी सुंदर उठी सिंधुराची घंटी जळते मान जय देव भारी संसारी अंबे करुणा विसारी वारी वारी जन्म हरी हरी पडलो आता संकट निवारी जय देवी महिषासुरवदने ईश्वर के तारक संजीवनी जय देवी वासुदेव हरे श्री माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम राम सुंदर हरे राम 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 हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा
गौरबाई माते की जय. सगळे कोशी कोणी हो पाणी सोडू खेळ पाणी आणलं. हो तुझी काय भाजी भाकरी काय होय होय. चला झालेला नैवेद्य दाखवून आता खाऊची तयारी. आता वंशी चालवायची मोठी प्रोसिजर. भाकरी का ती भाकरी बांधले ना ती ह्याची नको ह्याची गोटियांगा ही बघा बावीच्या साईन बसानाच सगळ्यांका याद येतं ऑर्डर ऑर्डर सोडता आता एका परातीत घ्यावा काय ते परातीत भर भाकरी सगळे भाकरी ना एका रे कसे सगळं भाकरी भर बुतू आणि पानावर टाक मग आणि सांगत राहू काय ता आणि काय नाही पाना ठेव भाविकांची दर्शनासाठी लाईन लागली आहे. तुफान गर्दी झाली आहे बाबा भाविकांची. रांगेत सर्वांनी रांगेत याव्या. हा पुन्हा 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 नाही विषय काढतो नाही प्रसाद येऊ नये पुन्हा पाया पडा. प्रसाद आम्ही अजून कोणले नाही डबो. तू मारलं ए मस्ती करू नये कोणी दांगड दिंगा नाही. दात लांबत राहूया म्हणजे ते साडीवर घालू नको काय नाही जात ती बोल बोल मान मुंडी आलो नको फक्त काय तर बोल. ते साडीवर घालून घालत पिंजर मग पुढे काहीतरी असं गेलंस आणि का ती काय तर बोलतात काय नाही म्हणून का गुणग्या काय म्हणतो ते तुला माहिती गुणग्या हसत काय मग भानगड कळत नाही. रात्री बेपा मजा होता उघडी थोडी काय नाही हसण्यावरच तिचा खेळ असत. मिरची जामसंड कारणीचो एक आणि आमच्याचो एक काय करता याची ऍक्शन काय आहे तू बाबा ह्याच्या मागे होतं. कसं कसं काय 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 घातला कधी कसं पुन्हा सांग कधी कधी पुन्हा सांगतो. वर्षाला रात्री आम्ही घातला होत नाही घातलेली शेवट सांग काय केलं. काय केलं सांग ना काय केलं कोणी अशी वोट नाही दोघांच्या तोंडात पाना होती त्यामुळे त्यांना बोलायला ती सरळ काय एका होती त्या सरळ केलेला नाही. पाठी आरती. नाही आम्ही कसं करणार तोंडात पान कोण मग ताच तिच्याकडे हा येणार हा तेवढा अरे आले आता वर्षभर की नाही विसरले त्याच्यात आता काय सांगायचं. गेल्या वर्षी पण ताच होता त्याच्या आदल्या वर्षी पण ताच होता प्रत्येक वर्षी ताच. वर्षाने एकदा घालणार फुगडेच बरोबर घालतात. ती काय करता माहिती बाकी गाडी गाडी घालूची विसरत नाही अरे पण गाडी गाडी ही साक्षी. वाढवणी घेऊन थांब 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 बसलो ना तोंडावर जायच काय ता किती काय झाला म्हणून चालले रडू पडतो नको गौरी जातो हो आम्ही पडवते आहो तुम्ही पडा. ही जी गाणी आहेत ना ही गाणी चांगली आहेत गाणी खरा म्हणजे. पण जुनी गाणी राहुली बाजू नवीन काय तर घेऊन येलेली आहे. नाही मी असते तर सगळं सांगलं ह्या भाण्या म्हणून. मग तुम्ही काय होतात. मी झोपलोय बाका जाम झोपली. भजनाचा जागर बांधला बिजला काय नाही बाबा. पुण्या मोठा पोटात फिरवित होता मोबाईलवर फुगडी कमीच घातली आणि ती. नाहीतर जेवणार नसतं. पुणग्याला काय काय- करता पुणग्याला काय घातलं ते आम्ही बघितली. होय ना उद्या तर फुगडी नाही म्हणून. आमचं वा हो मोबाईल. माका माहितीच नाही कॅलेंडर नाही बघलं हे बघ रे उद्या एखाद्याची काय पाठी कॅलेंडर हा मग उद्या दूध बीज आणा 2-4 लिटर केळी बिळी आणा आणि? नाही का हा बरोबर होता. आता ते तर गणपती का अर्धा डझन केळी आणि अर्धा लिटर दूध आहे. या काही कामाचा ना हे खर्च होता ना म्हणून या खर्च गणपती करायला लागतो खर्च बरोबर. चांगल्यापैकी निवेद होऊन तुम्ही किती लिटर आणता असू द्या. मी 5 ते 10 लिटर तर हाणणार सोडणार आणि तरी काय 30 डझन केळी
येऊ का तुमच्याकडे? सफरचंद 5-6 किलो. अरे हा अशी इतर- गणपतीचा पॉइंट वाढणार आहे तुमच्यामुळे. गणपती पोट म्हणजे गणपतीचं पोट सुटलेला. हा आणि त्या कारणाला तुमच्याचमुळे ह्या आमका आता मग कळायला. गणपतीच्या पुढे ठेवला की आमका पावला. बाकी तुझा काळजी नाही. ए कपडा बोलायला नाही. तर काय माहिती की ही आता भाकरी आणा या आणा ता आणा ही गवर खायचा ही आम्हीच खाता. ह्यो जो गौरी आहेत केला या गौरीकच होई किंवा हे गौरी त्यांकाच होई. मग ती काय दिसती पाणी सोडलं की प्रश्न भेटतो. बाकी काही एक नाही. आता काय गणपती जाऊची तयारी करा करा म्हटल्याच्या तुम्ही काय केलेला आम्ही काय करणार तर तुम्ही नाही तर असं प्रश्न आणा त्या करणार. या आता काय दम बसल्या रात्री सगळं फुगडी करा फुगडी या कोण होणं तयार नाही काय करणार. 10 खेपे जावचा लागतं. कोण काय म्हणता हो मका काय मग कर्ज केले तर जागरण झाला कधीचा जागरण झाला ते तुझं जागरण झाला. गौरीचे कान तरी उघडले. हे गप्प होतो आम्ही अकडे बोलता वायता उघडूचे जाता. आता जाताना तरी उघडा. आता जाताना कान उघडायचे की वाटेक लागली समजा तिला म्हटले आम्ही जायच नाही. आजची एक रात राहू आजची एक रात राहतं तर तिका ठेवून घेऊची लागा. तुम्ही आग्रह करू नको. आपल्या मनात ती जाते म्हटल्या ना कधी राजी खुशी तर साच्या गाडी रखवायचं पुढे जरा वर धरायचे आवाज येऊ नये. नवीन माणूस तयार करता की हो ते का बघू नको. बरोबर. भाजी कापू कापू अरे हाय ह्या होय काय राहणार आपण ह्या माणसाक शिकवत असता ह्या जाणार कोणाला शिकवायचा भाजी टाका होईल पण तुझ्यासारखे कान उघडत नाही रे. आणि काय तुझ्यासारखे कान नाही उघडत. पहिल्यासारखं नाही राहिलं आता. काय साक्षीची एक माहितगार अरे बाबा कशाक उघडतात कान. गौरीचे कान उघडत नाही वाघ घेऊन जायच बाबा माझे गौरी का. हा म्हणजे असं झाला. हो गावकरकरांची गवर नेऊन टाकले ना माहितीये ना. मग या असं केलं की वाघ नेत नाही. त्या कानात शब्द पडक नको. नाही तर मागच्या घरात एक वाघ घेऊन जायचो आमचा वंशक पण नाही. मग लोकांचे ते गौरी गेले ते याच्यामुळे गेले. गावकरकरांची गवर ना ते तकडची घाटी आहे की नाही तेच घाटीने पळवले वाघा आणि तिकडे सड्यावर नेऊन टाकले. ती का गौरीची वाडी म्हणते म्हणून ते का गौरीची वाडी म्हणतात. हा मग आधी याचा घेऊया. आता ते बोलत नाही आता तू मी असाच टाकणार नाही तर तू जाम लोकांचं चालू असतं ना मागसून तुझं जाम आवाज. आता बोलच कॅमेरा नमस्कार माझं सुरू कर. मागसून जाम आवाज असतो प्रत्येक टाइमात. काय शांत काय विचारता माहिती आहे ते वाघ नेता म्हणून गवर तर आपण काय नाही कान उघड किती दिवसापासून किती उघडूचे लागतं विचार आधी का तूच विचार किती घे काय विचारता बघ. कान किती उघडूचे लागतं एकदा मग रात्रीचे 2 वेळा किती उघडत 2 तर 3 वेळा झोप लागत कशासाठी उघडत आणि ते गौरी खेळाय नेल्याने काय विचारता त्याचं सांग उत्तर. मी तुका सांगले गप्रू मग ही बरोबर बोलत नाही म्हणजे तुझा टाइमपास चालू आहे. गौरी की ना गौरीचे वाघ नेले फळ टाकले का माहिती काय गौर वाघा नेल्यानंतर आपण व्यवसायाचा मग व्यवसायचाच नसता. हो गणपतीकडे वाव असतं मग किती जण वाव असती काय जाम मोठा डिबेट चाललाय. किती वाव असते की नाही माका माहित नाही बाबा तुझं तू गौर नाही तर वाव असणार का. मग दुसऱ्यांच्या गौरी कडे कशा वाव असतं आणि मग हे घराकडे मान नव्हतं. बाबा प्रश्न सगळं सोडून गे रे बाबा. मुख्य साहेब सांगतो बसली या हे काय गणपतीचं आपलं उत्सव स्वखुशीने किंवा आपलं अगदी गणपती कधी चांगलं आपल्या मनात आराम देतात काय करतात सगळं सुख समृद्धी चांगली द्या. मग ह्या कोण हिला गेला ये 4 पी ये पान का किंवा एक दुपारी जे हिला असलं तर एक जेव बस अशी सांगण्याची पद्धत आमची. पण ते कधी ह्या 11 दिवसात मग तू म्हैशी परत मी जेव घेतोय तर तवा ना तेव्हा वाटेल लाग. हा म्हणजे तेव्हा आता
त्यामुळे नेमके आता कसं अरे आता कोण जेवला न जेवला जेवण सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा. म्हणजे काय जेवणाचा प्रश्न नाही. आणि तेव्हा कसा होता नेमक्याचा असला की नेमकी माणसं जेवली की कार्यक्रम पुरा असे कार्यक्रम सगळे एखाद्या कसा हे जे काय कार्यक्रम आपले रिवाजाप्रमाणे जे चाललेले हे असे चलम जरी आणि आमच्या तुमच्यात मनात किती सुधारणा जरी झाली तरी हे रिवाज आमचे मते पाठीवाने नाही. ये बस उठ चहा पाणी पी काय कर असे हे कार्यक्रम आमचे चालूच राहू. त्याच्यानंतर काय मग हे ना ह्या झाला ना की सध्या काय झाली काय ते आरती बिरती व्हायचं गणपती गावात म्हटली काय ते केलं आणि थोडंसं वेळ झालो ना की भजनाक बसला कोणी उसळ आणले. आता हे उसळ खाली तर दुसऱ्या ठिकाणी गेला उसळ का की त्या लोकांची उसळ खराब झाली ती काय कलरवली. हा मग असे प्रकार होतात ना त्या कारण आता उसळ कशी काय करायची मग तुम्ही म्हणू का आज आमका उसळ नको आता आमका काहीतरी भजी करा. हा तर आपण भजी खाल्ली का पुढच्या घरात घेऊन रवदाची घरात घेऊन जाणार सकाळच्या नाश्त्यात का नाही सांगितलं एवढं सांगतं रे इकडे लांब जाणार आता ह्या सांगा हरकत नाही पण काय थोडासा आखरे कुचा लागला असे प्रश्न हो. तेव्हा आता काय आज गौरी गणपती जा तेव्हा गौरींका पोचूक जाऊ गया गणपती का पोचूक जाऊ गया गौरीची प्रसादी गणपतीची प्रसादी म्हणजे आता संध्याकाळी काय रात्री जेव होया असो काय प्रश्न नाही. गौरीची प्रसादी काय असतं मग गौरीची प्रसादी म्हणजे भाकरी देणार ते तिका निवेद असतात तो गौरी नाही पण गौरीक दिलं पण ते आमका राहतात ते 5-6 गौरी आहेत समजा एक भाकरी जरी दिली तरी खूप झाली. आता एक भाकरी दिली ना तर आता ती थोडी खाली आणि रेवले सकाळी नाश्ता केली तर नाश्त्याचा लागला. म्हणजे कसा गणपती येलो ना एक 10,000 का 15,000 20,000 माल आला मग गणपती घातला तो आमच्यासाठी तो फक्त वासातो धनी त्या का आपलं उदबत्ती लावली काय वासातो धनी तसं निवेदाक पाणी सोडला काय तो मोकळं झालं तर आम्ही पाणी सोडता केव्हा आणि केव्हा आता पाणी सोडता केव्हा ह्याच्यात आम्ही असणार. हा तर काय गणपती कसलं ते निवेद आणलो ना फक्त त्या काय ठेवूची खोटी ते प्रश्न भेटलो.